महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटी पेपर फुटी प्रकरणातील 2 आरोपींना आज भिवंडी न्यायालयात हजर करण्यात आलं। कपिल दहिया आणि संजय सुरेशचंद्र शर्मा अशी आरोपींची नाव आहेत। दोघंही या प्रकरणातील कथित मास्टरमाइंड बिजेंद्र गुप्ताचे जवळचे असल्याचं सांगितलं जातंय। शनिवार असल्यानं सुट्टीच्या दिवशी न्यायाधीश PM कोलसे यांच्यासमोर त्यांना हजर करण्यात आलं। दोन्ही आरोपींना यापूर्वी 3 वेळा पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती। तर वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं दोन्ही आरोपींना 22 जुलैपर्यंत न्यायालयीन कोठडी पाठवण्याचे आदेश दिलेले आहेत। 281-26 कोणगावच्या पोलीस स्टेशनमध्ये जे 10 आरोपींपैकी हे जे 2 आरोपी अरेस्ट केले होते त्यांना कमीत कमी आज 10 दिवसापासून पोलीस कस्टडीमध्ये होते आणि त्यांची नावं कपिल दहिया आणि संजय सुरेंद्र कुमार शर्मा अशी त्यांची नावं आहेत। त्यांना देखील आज मेहरबान न्यायालयाने न्यायालयीन कोठडीचा हुकूम करण्यात आलेला तपास पूर्ण झाल्यामुळे न्यायालयीन कोठडी त्यांना 22 तारखेपर्यंत मिळालेली आहे।